कोल्हापुरात कोणत्याही परिस्थितीत काँग्रेस सोबत युती करणार नाही अशी घोषणा शिवसेना आमदार राजेश क्षीरसागर यांनी केली आहे। कोल्हापूर महानगरपालिकेवर महायुतीचा झेंडा लागेल आणि महायुतीलाच महापौर बसेल असं क्षीरसागर यांनी यावेळी म्हटलेलं आहे। हसनजी मुश्रीफ, कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाशजी आबिटकर यांच्या माध्यमातून यांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणुका लढलेल्या आहेत आणि यामध्ये त्यांची तिघांचीही भूमिका नेहमीच सामंजस्याची राहिलेली आहे। आम्ही या ठिकाणी लढाईला सेनापती म्हणून पुढे जात असलो तरी दारुगोळा पुरवायचं काम या सर्वांनी केलेलं आहे आणि दारुगोळा पुरवत असताना सर्व एकत्रित करून या सगळ्या दृष्टीनं पुढे कसं जाता येईल किंवा सत्तेपर्यंत कसं जाता येईल या तीन नेत्यांनी सगळे निर्णय घेतलेले आहेत आणि आजही ते निर्णय घेताना या ठिकाणी चंद्रकांत दादा पाटील असतील, मुश्रीफ साहेब असतील, आबिटकर साहेब असतील, हे चुकीचा निर्णय घेणार नाहीत। या ठिकाणी निश्चितपणे नॅचरल जस्टिस प्रमाणे शिवसेनेचा महापौर होईल, तो पहिला होईल, दुसरा होईल, तिसरा होईल हा विषय नाही आहे। राष्ट्रवादीला देखील आम्ही या ठिकाणी योग्य तो न्याय देऊ।